See third example. Amir Enterprise purchased sauce bottles and paid GST of rupees 3,800. He sold those bottles to Akbari brothers and collected GST of rupees 4,100. Mayank Food Corner purchased these bottles from Akbari brothers and paid GST of rupees 4,500. Find the amount of GST payable at every stage of trading and hence find the payable CGST and SGST. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे बघा. पहिले तर आपल्याला इनपुट टॅक्स आउटपुट टॅक्स हे शोधून काढायचे आहे. सो फर्स्ट स्टेटमेंट इज अमीर एंटरप्राइजेस purchased bottles, sauce bottles and paid GST of rupees 3800. ओके, आता बघा इथे परचेस्ड आलं आहे आणि पेड आलं आहे. ओके, सो दिस 3800 इज द इनपुट टॅक्स ऑफ अमीर एंटरप्राइजेस. सो देअरफॉर इनपुट tax of Amir Enterprises is rupees 3800. Okay, आता काय पुढे बघा. He sold those bottles to Akbari brothers and collected GST of rupees 4100. आता सेकंड स्टेजला काय केलं आहे. अमीर एंटरप्राइजेस अकबरी ब्रदर्स ही सोल्ड दोज बॉटल्स टू अकबरी ब्रदर्स. आता या अमीर एंटरप्राइजेसने कोणाला सोल्ड केल्या त्या बॉटल्स. अकबरी ब्रदर्सला. बरोबर आहे. सो अकबरी ब्रदर्स ओके, अमीर एंटरप्राइजेस सोल्ड दीज बॉटल्स टू अकबरी ब्रदर्स. अकबरी ब्रदर्स अँड कलेक्टेड बघा इथे कलेक्टेड GST ऑफ रुपीज 4100. आता कलेक्ट केलं आहे अमीर एंटरप्राइजेसने कलेक्ट केलं आहे. सो व्हॉट इज द आउटपुट टॅक्स फॉर अमीर एंटरप्राइजेस. सो देअरफॉर आउटपुट टॅक्स फॉर अमीर एंटरप्राइजेस इज रुपीज 4100. ओके, बघा इथे पुन्हा एक्सप्लेन करते मी. अमीर एंटरप्राइजेस परचेस सॉस बॉटल्स अँड पेड GST ऑफ रुपीज 3800. ओके, सो इथे परचेस्ड आहे पेड आहे म्हणजे दिस इज अ इनपुट टॅक्स. ओके, नाव अमीर एंटरप्राइजेस सोल्ड दिस बॉटल्स टू अकबरी. अमीरने ह्या बॉटल आहेत त्या कोणाला सोल्ड केल्या. अकबरी ब्रदर्सला. आणि कलेक्ट केला GST त्यांचा परत. तो किती कलेक्ट केला आहे 4100. सो कलेक्ट केला म्हणजे तो आउटपुट टॅक्स आहे. ओके, मग आता ITC किती मिळालं त्याला. अमीर एंटरप्राइजेसला ITC मिळालं 3800. सो व्हॉट इज GST पेएबल. सो GST पेएबल बाय अमीर एंटरप्राइजेस इज इक्वल टू काय येणार आहे आउटपुट टॅक्स मायनस ITC. सो आउटपुट टॅक्स काय आहे आपला 4100 आणि ITC किती आहे 38. क्रेडिट मिळालेलं आहे 3800 बिकॉज इट इज इनपुट टॅक्स. ओके, सो यांची वजाबाकी किती केली तर किती येईल 300 रुपीज. 300 इज द GST पेएबल बाय अमीर एंटरप्राइजेस. आता आपल्याला त्याचं CGST आणि SGST काढायचं आहे. ओके, सो CGST नाव CGST इज इक्वल टू SGST. So therefore CGST is equal to GST upon 2 that is 300 upon 2 that is rupees 150. So therefore SGST is also rupees 150. ओके, तर अशा प्रकारे पहिले जे ट्रेडिंग चेनमध्ये जो पहिला आहे त्याचा आपण काय काढलेला आहे GST पेएबल काढलेला आहे. त्याचप्रमाणे CGST आणि SGST पेएबल काढलेले. बरोबर आहे. आता सेकंड जो आहे सेकंड कंपोनंट जो आहे ट्रेडिंग चेनमधला तो म्हणजे हा अमीर झाला. आता त्याच्यानंतर अकबरी ब्रदर्स. ओके, सो अकबरी ब्रदर्स collected GST of rupees 4100 and Mayank Food Corner purchased these bottles from Akbari brothers and paid GST of rupees 4500. आता अकबरी ब्रदर्सने काय केलेलं आहे सोल्ड केलेले आहेत. त्या कोणाला सोल्ड केलेले आहेत
मयंक फूड कॉर्नरला, बरोबर आहे. आणि मयंक फूड कॉर्नरने त्या परचेस केलेल्या आहेत. किती रुपयाला परचेस केलेल्या आहेत? 4500. सो अकबरी ब्रदर परचेस्ड these bottles and paid ₹4100. बघा, अकबरी ब्रदर्सने परचेस केल्या कितीला? 4100 अमीर एंटरप्राइजेसकडून, बरोबर आहे. सो या पेड आहे, तिथे परचेस आहे म्हणजे इनपुट टॅक्स ऑफ अकबरी ब्रदर्स इज ₹4100. ओके. आता परचेस केल्या आणि त्या कोणाला विकल्या? त्यांनी मयंक फूड कॉर्नरला विकलेल्या आहेत. किती रुपयाला विकलेल्या आहेत? 4500. सो अकबरी ब्रदर्स sold these bottles to मयंक फूड कॉर्नर. किती रुपयाला विकलेल्या आहेत त्याने? त्या 4500. आणि त्याने त्याचा GST काय केलं आहे? कलेक्ट केलं आहे. सोल्ड दिस बॉटल्स मयंक फूड कॉर्नर्स अँड कलेक्टेड GST ऑफ ₹4500. बघा, इथे कलेक्ट केलेला आहे, बरोबर आहे. सो दिस इज युअर आउटपुट टॅक्स. सो देअरफॉर आउटपुट टॅक्स ऑफ अकबरी ब्रदर्स इज ₹4500. इनपुट टॅक्स आहे 4100. ओके. सो देअरफॉर GST पेएबल, आपल्याला GST पेएबल फॉर्म्युला माहिती आहे. आउटपुट टॅक्स मायनस ITC. सो ITC कितीचं क्रेडिट मिळालं त्याला? 4100. सो 4500 मायनस 4100. सो इट इज 400. सो GST पेएबल बाय अकबरी ब्रदर्स किती आहे? 400. ओके. नाउ वी नो CGST इज इक्वल टू SGST and therefore CGST is equal to GST upon 2. So 400 upon 2, that is ₹200. So also SGST is ₹200. Okay. आता बघा इथे GST payable by अमीर एंटरप्राइजेस इज ₹300, SGST 150 आणि CGST 150. ओके. आता त्याच्यामध्ये दुसरा कोण आहे ट्रेडमध्ये? अकबरी ब्रदर्स. सो अकबरी ब्रदर्स पेड GST ऑफ रुपीज. किती GST पेड केला? ₹400. आणि त्याच्यामध्ये CGST किती पेड केलं आहे? 200. ₹200. आणि SGST किती पेड केलं आहे? ₹200. ओके. सो अशा प्रकारे त्या ट्रेड चेनमध्ये दोघं जण आहेत ज्या अमीर एंटरप्राइजेसने ₹300 GST पे केलं आहे आणि अकबरी ब्रदर्सने ₹400 GST पे केलेलं आहे. नाउ कंपॅरिझन ऑफ FV अँड MV. नाउ व्हॉट इज FV? आपण हे बघितलं. FV मीन्स फेस व्हॅल्यू विच इज प्रिंटेड ऑन द शेअर सर्टिफिकेट. अँड MV इज द व्हॅल्यू ज्या वेळेला शेअर्स आपण खरेदी किंवा विक्री होत असते त्यावेळेला ही जी MV आहे ही बदलत असते. ओके. नाव इफ, आता त्याचं कंपॅरिझन काय आहे बघा. इफ MV मार्केट व्हॅल्यू इज ग्रेटर दॅन फेस व्हॅल्यू देन द शेअर इज ॲट प्रीमियम. म्हणजे ज्या वेळेला एखादी कंपनी प्रॉफिटमध्ये असेल त्यावेळेला त्या कंपनीची शेअरचा MV हा FV पेक्षा मोठा असेल आणि त्यावेळेला आपण असं म्हणतो की द शेअर इज ॲट प्रीमियम. ओके. सेकंड, इफ MV इज इक्वल टू FV, दोन्ही व्हॅल्यू जेव्हा इक्वल असतील त्यावेळेला देन द शेअर इज ॲट पार बिकॉज FV इज ऑल्सो कॉल्ड एज पार व्हॅल्यू. ओके. सो इफ MV इज लेस दॅन FV, ज्या वेळेला एखादी कंपनीचा लॉस होत असेल त्यावेळेला साहजिकच त्याची जी मार्केट व्हॅल्यू आहे ही कमी होईल आणि त्यावेळेला MV इज लेस दॅन FV देन द शेअर इज ॲट डिस्काउंट. त्यावेळेला आपण असं म्हणूया शेअर हे डिस्काउंटमध्ये आहे. ओके. सो हे 3 वर्ड लक्षात ठेवायचे. प्रीमियम म्हणजे MV इज ग्रेटर दॅन FV, पार म्हणजे बोथ आर इक्वल अँड डिस्काउंट मीन्स MV इज लेस दॅन FV. ओके. आता काही महत्त्वाचे 2 फॉर्म्युले आहेत.
सम इन्व्हेस्टेड इज इक्वल टू नंबर ऑफ शेअर्स इंटू MV. आता किती अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली आहे शेअर्समध्ये ते काढण्यासाठी आपण जेवढे शेअर्स घेतलेले आहेत नंबर ऑफ शेअर्स इंटू त्या शेअर्सची मार्केट व्हॅल्यू बरोबर सम इन्व्हेस्टेड. ओके. सेकंड फॉर्म्युला रेट ऑफ रिटर्न इज इक्वल टू म्हणजे आपल्याला कोणत्या पर्सेंटमध्ये प्रॉफिट मिळालं हे शोधण्यासाठी रेट ऑफ रिटर्न इज इक्वल टू डिव्हिडंड इन्कम. डिव्हिडंड मीन्स लाभांश किती प्रॉफिट झालं किंवा किती लाभांश मिळाला. डिव्हिडंड इन्कम अपॉन सम इन्व्हेस्टेड इंटू 100 इज द फॉर्म्युला टू फाइंड द रेट ऑफ रिटर्न. ओके. सो सी प्रॅक्टिस सेट 4.3 त्याच्यामधले फर्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे, त्यांनी टेबल दिलेलं आहे बघा. इफ FV इज ₹100 शेअर इज ॲट पार, कंडिशन दिलेली आहे त्यांनी शेअर इज ॲट पार. मग आता पारसाठी कोणती कंडिशन आहे? बोथ द व्हॅल्यूज आर इक्वल. सो हिअर शेअर इज ॲट पार अँड देअरफॉर कंडिशन लिहायची. पारसाठी काय कंडिशन आहे तर MV इज इक्वल टू FV. ओके. सो FV आपल्याला दिलेला आहे. सो FV इज ₹100 अँड देअरफॉर MV इज ऑल्सो ₹100. ओके. तर अशा पद्धतीने ह्या कंडिशन बघायच्या, ज्या किमती दिलेत त्यानुसार कंडिशन बघायच्या आणि सॉल्व करायचं. नाव प्रीमियम ऑफ ₹500 अँड MV इज ₹575 आणि आपल्याला इथे FV विचारलेलं आहे. ओके. आता बघा इथे प्रीमियम म्हणजे कंपनी प्रॉफिटमध्ये आहे आणि किती प्रॉफिट मिळालेलं आहे एका शेअरपाठी ₹500 आणि त्या शेअरची मार्केट व्हॅल्यू किती आहे 575. म्हणजे आपल्याला 575 एवढे पैसे मिळालेले आहेत, प्रॉफिट ₹500 मिळालेले, म्हणजे त्याची फेस व्हॅल्यू किती असली पाहिजे. सो फेस व्हॅल्यू काढण्यासाठी काय करणार आहात तुम्ही MV मायनस प्रीमियम. So MV is 575 and premium get is 500. So what is the face value of share? 575 minus 500, that is ₹75 is the face value of that share. Okay. Now third, FV is equal to ₹10 and MV is equal to ₹5. Then what is the condition म्हटलंय. आता FV ₹10 आणि MV ₹5 म्हणजे काय झालं इकडे बघा बरं. MV इज लेस दॅन FV बरोबर. MV इज लेस दॅन FV. मग MV लेस दॅन FV असेल तेव्हा काय असतं बघा बरं इथे. देन द शेअर इज ॲट डिस्काउंट. सो व्हॉट इज द कंडिशन. देअरफॉर शेअर इज ॲट डिस्काउंट. ओके. सो अशा प्रकारे ह्या कंडिशनचा वापर करून सॉल्व करता येतं आपल्याला. MV दिली असेल, FV दिली असेल, then what is the condition. The second example, Mr. Amol purchased 50 shares of face value ₹100 when the market value of the share was ₹80. Company had given 20% dividend. Find the rate of return on investment. Okay. Now what is given? So आपल्याला काय दिलेलं आहे ते आपण आधी बघूया. So number of shares किती आहेत नंबर ऑफ शेअर्स 50. फेस व्हॅल्यू ऑफ द शेअर इज ₹100. देन ऑल्सो मार्केट व्हॅल्यू इज गिवन, मार्केट व्हॅल्यू ऑफ द शेअर. सो MV इज ₹80 अँड डिव्हिडंड इज 20%. ओके. सो टू फाइंड व्हॉट, टू फाइंड रेट ऑफ रिटर्न हे आपल्याला शोधायचं आहे. पण आता रेट ऑफ रिटर्नचा फॉर्म्युला काय आहे इथे डिव्हिडंड इन्कम अपॉन सम इन्व्हेस्टेड. ओके. सो फर्स्ट वी हॅव टू फाइंड आउट द सम इन्व्हेस्टेड. सो सम इन्व्हेस्टेड इज इक्वल टू व्हॉट. फॉर्म्युला काय आहे नंबर ऑफ शेअर्स इंटू MV हा फॉर्म्युला आहे. ओके. सो नंबर ऑफ शेअर्स किती आहे 50 अँड व्हॉट इज MV ऑफ द शेअर इट इज 80. सो ₹4000 इज द सम इन्व्हेस्टेड. ओके. झालं इथपर्यंत. आता आपल्याला रेट ऑफ रिटर्नच्या फॉर्म्युलामधला सम इन्व्हेस्टेड मिळाली. आता आपल्याला डिव्हिडंड इन्कम शोधायचे.
मग आता डिव्हिडंड किती दिलं आहे 20%. सो डिव्हिडंड पर शेअर एका शेअरचा डिव्हिडंड आपल्याला काढायचं आहे कारण एका शेअरची फेस व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे. बघा नेहमी लक्षात ठेवायचं डिव्हिडंड इज कॅल्क्युलेटेड ऑन द फेस व्हॅल्यू. डिव्हिडंड हा नेहमी फेस व्हॅल्यूवर कॅल्क्युलेट केला जातो. सो व्हॉट इज द फेस व्हॅल्यू? सो फेस व्हॅल्यू ऑफ द शेअर इज ₹100 and dividend get is 20%. So 20 upon 100. So ₹20 is the dividend on each share. Okay. So therefore dividend on 50 shares. मग आता आपल्याला एका शेअरचा डिव्हिडंड मिळाला अशा 50 शेअरवरचा डिव्हिडंड किती असेल? सो 50 × 20 दॅट इज ₹1000 इज द डिव्हिडंड ऑन 50 शेअर्स. ओके. आता आपल्याला ह्याच्यामध्ये या फॉर्म्युल्यामध्ये जे काही टर्म्स आहेत त्या सगळ्या मिळालेल्या आहेत. सम वी गेट सम इन्व्हेस्टेड, वी गेट डिव्हिडंड. ओके. सो रेट ऑफ रिटर्न इज इक्वल टू डिव्हिडंड इन्कम अपॉन सम इन्व्हेस्टेड into dividend income upon sum invested into 100. Okay. So dividend income is ₹1000, sum invested is ₹4000 into 100. Okay. So 4 ने 100ला डिवाइड केलं तर आपल्याला we get the answer 25 4s are 100. So we get the answer 25% is the rate of return for the investment. Okay. So write the answer in words. The rate of return is 25%. Okay. So rate of return is 25%. This is the answer. So fourth sum. Srimati Deshmukh purchased shares of FV ₹5 at a premium of ₹20. How many shares will be get for ₹20,000? आता बघा इथे आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे सम इन्व्हेस्टेड इज इक्वल टू नंबर ऑफ शेअर्स इंटू MV. मग आता आपल्याला त्यांनी काय विचारलं आहे हाऊ मेनी शेअर्स विल बी गेट म्हणजे नंबर ऑफ शेअर्स आपल्याला फाइंड आउट करायचे. सो अवर फॉर्म्युला विल बी नंबर ऑफ शेअर्स इज इक्वल टू सम इन्व्हेस्टेड अपॉन MV असा होणार आहे. बरोबर. म्हणजे एकाच फॉर्म्युलावरून आपण 3 फॉर्म्युले कसे तयार करू शकतो. सो नंबर ऑफ शेअर इज इक्वल टू सम इन्व्हेस्टेड अपॉन MV. मग त्याच्यासाठी MV आपल्याला तिकडे दिसत नाही आहे तो MV आपल्याला पहिले शोधायचा आहे. सो सोल्युशन राईट डाऊन व्हॉट इज गिवन. FV इज ₹5 देन प्रीमियम ॲट अ प्रीमियम ऑफ ₹20. ओके. सो आता FV दिलेला आहे प्रीमियम किती दिला आहे तो आपल्याला दिलेला आहे त्यांनी किती मिळालेला आहे तो दिलेला आहे. सो त्याच्यावरून आपण वी कॅन इझिली फाइंड आउट MV बिकॉज MV इज इक्वल टू FV प्लस प्रीमियम. सो FV प्लस प्रीमियम. सो FV इज ₹5 प्रीमियम इज ₹20. सो आवर MV इज ₹25. ओके. सो नाउ here we have sum invested. Sum invested is ₹20,000 and to find what? To find number of shares. आता number of shares साठी आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. So number of shares is equal to what? Sum invested upon MV. So sum invested is ₹20,000 upon what is the market value? It is 25. So 25 8s are 200. So 8 आणि 2 0. So how many number of shares will get for ₹20,000? 800. So answer therefore 800 shares will she get for
20,000 is the answer. नाउ ब्रोकरेज अँड टॅक्सेस ऑन शेअर ट्रेडिंग. आता ब्रोकरेज म्हणजे काय? नाउ द डेफिनेशन ऑफ ब्रोकरेज फॉर कॅटरिंग द सर्विस ऑफ बाईंग अँड सेलिंग ऑफ शेअर्स दे चार्ज सम अमाऊंट विच इज कॉल्ड ब्रोकरेज. आता बघा की हे जे ब्रोकरेज आहे, शेअर्सची जी खरेदी विक्री आहे, हे कोणीही करू शकत नाही. तिथूनचा रजिस्टर एजंटच ही खरेदी विक्री शेअर्सची करू शकतो. अँड दॅट एजंट इज कॉल्ड शेअर ब्रोकर. त्याला आपण शेअर ब्रोकर असं म्हणतो. आता त्याने ही खरेदी विक्री करून दिल्याबद्दल, जसे इस्टेट एजंट असतात जे आपल्याला घर दाखवतात आणि त्याबद्दल आपण त्यांना काहीतरी कमिशन देतो, दलाली देतो, तसंच या ठिकाणी ते शेअर खरेदी किंवा विक्री केल्याबद्दल त्या शेअर ब्रोकरला काही अमाऊंट दिली जाते अँड दॅट अमाऊंट इज कॉल्ड ब्रोकरेज. ओके, सो अशा प्रकारे कोणीही त्याची खरेदी विक्री करू शकत नाही. जो रजिस्टर्ड शेअर ब्रोकर असतो तोच त्याची शेअरची खरेदी आणि विक्री करू शकतो. आता बघा त्याच्यामध्ये काय गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या. ब्रोकरेज बाईंग प्राईस ऑफ अ वन शेअर. ज्यावेळेला शेअरची खरेदी केली जाते त्यावेळेला त्या शेअरची जी मार्केट व्हॅल्यू असते त्या मार्केट व्हॅल्यूमध्ये ब्रोकरेज ॲड करून त्या शेअरची परचेस व्हॅल्यू किंवा बाईंग प्राईस ठरवली जाते. ओके, म्हणजे बाईंगच्या वेळेला MV प्लस ब्रोकरेज आणि ज्या वेळेला त्या शेअरचा सेल केला जातो देन सेलिंग प्राईस ऑफ वन शेअर इज इक्वल टू MV मायनस ब्रोकरेज. आता इथे मायनस का केलं? ज्या वेळेला आपण शेअर विकतो त्यावेळेला इथे MVमधून ब्रोकरेज वजा केलेलं आहे, मायनस केलेलं आहे. का? कारण आपण पहिल्या वेळेला तो ब्रोकरेज दिलेलं आहे. जसे GSTमध्ये आपण बघितलं की पहिल्या वेळेला त्याने तो ब्रोकरेज भरलेला आहे, म्हणून सेकंड ज्या वेळेला तो सेल करणार आहे तो शेअर त्यावेळेला या ठिकाणी MVमधून तो ब्रोकरेज मायनस केला जातो. नाउ ब्रोकरेज इज ऑलवेज कॅल्क्युलेटेड ऑन FV. जसं आपण मागे बघितलं की डिव्हिडंड इज ऑल्सो कॅल्क्युलेटेड ऑन FV. डिव्हिडंड इज कॅल्क्युलेटेड ऑन FV. त्याचप्रमाणे ब्रोकरेज इज कॅल्क्युलेटेड ऑन MV. लक्षात ठेवायचं आहे की ब्रोकरेज जो आहे तो MVवर कॅल्क्युलेट केला जातो. आता रेट ऑफ GST इज 18% ऑन ब्रोकरेज. आता GSTचा जो रेट आहे ब्रोकरेजचा इट इज 18%. लक्षात ठेवायचं, तो इट इज ऑलवेज 18%. ओके, नाउ सी द एक्झाम्पल फ्रॉम प्रॅक्टिस सेट 4.4. Market value of a share is ₹200 if the brokerage rate is 0.3%, then find the purchase value of the share. आता purchase value of the share म्हणजे buying price of a share. Okay, so what is given? MV solution. MV is given ₹200 and brokerage rate is given, it is 0.3%. Okay, so purchase value of share is equal to काय आहे? MV plus brokerage. Okay, so brokerage MV किती आहे? MV is ₹200 and brokerage on MV, the rate of brokerage is 0.3%. सो 200च्या 0.3% आपल्याला शोधायचे आहेत. सो हे गेले. सो 200 प्लस 3 2 जा 6, सो 0.6. सो ब्रोकरेज इज द परचेस व्हॅल्यू ऑफ वन शेअर इज ₹200.6. दॅट इज 60 पैसे इज द परचेस व्हॅल्यू ऑफ द शेअर. Second example, a share is sold for the market value of ₹1,000. Brokerage is paid at the rate of 0.1%. What is the amount received after the sale? आता इथे काय केलं आहे? शेअरचा सेल केलेला आहे. ओके, सो सोल्युशन what is given, right? MV is ₹1,000 and rate of brokerage is 0.1%. Okay, so we have to find out the selling price of a share. So selling price of one share is equal to, आता काय आहे इथे बघा फॉर्म्युला. selling price of one share is MV minus brokerage. So it is MV minus brokerage. फक्त इथे लक्षात ठेवायचं आपल्याला सेलिंग प्राइस विचारली आहे की आपल्याला परचेस व्हॅल्यू किंवा बाईंग प्राइस विचारले.
बाईंग प्राईस असेल तर आपण ॲड करणार ब्रोकरेज, सेलिंग प्राईस काढायची असेल तर आपण मायनस करायचं आहे. सो एम व्ही, व्हॉट इज एम व्ही? एम व्ही इज 1000 मायनस रेट ऑफ ब्रोकरेज 0.1. आता 1000चे आपल्याला 0.1% शोधायचे. ओके, सो हिअर 2 zeros गेट कॅन्सल. इथे काय होणार? 1000 मायनस 10 इंटू 0.1 दॅट इज 1 and it is rupees 999. So rupees 999 is the selling price of a share. आता एक टेबल दिलेलं आहे बघा, नंबर ऑफ शेअर्स दिलेत 100B. आता बीचा अर्थ काय? ते बी दिले, याचा अर्थ बाय केलेले आहेत, सेल, विकत घेतलेले आहेत. ओके, जर इकडे एस असतात तर सेलिंग, आपल्याला सेल केलेलं आहे त्या शेअर्सचा, इथे बाय केलेलं आहे. सो 100B. एम व्ही ऑफ शेअर्स इज रुपीज 45 टोटल व्हॅल्यू. आता आपल्याला सम इन्व्हेस्टेड काढायचे, टोटल व्हॅल्यू. सो इथून सुरुवात करते मी. देअरफॉर टोटल व्हॅल्यू ऑफ शेअर्स इज इक्वल टू नंबर ऑफ शेअर्स किती आहेत? 100 इंटू एम व्ही ऑफ शेअर आहे 45. सो रुपीज 4500 इज द टोटल व्हॅल्यू ऑफ द 100 शेअर्स. ओके, नाव ब्रोकरेज. आता त्याच्यावर एम व्हीवर ब्रोकरेज आहे 0.2%. सो ब्रोकरेज 0.2% आहे. सो फाइंड आउट 0.2% ऑफ 4500. So here 45 2s are 90. So rupees 9 is the brokerage. Okay. Now आता 9 रुपये ब्रोकरेज आला. आता तुम्हाला माहिती आहे मगाशी इथे आपण लिहिले की रेट ऑफ GST इज 18% ऑन ब्रोकरेज, म्हणजे त्याच्यामध्ये CGST 9% आहे, SGST 9% आहे. ओके, सो नाव वी हॅव टू फाइंड द 9% CGST. सो 9% CGST is equal to 9 into 9 upon 100, that is 81 upon 100, that is 0.81 is the 9% CGST. Now we know CGST is equal to SGST. So what is 9% SGST? SGST is also rupees 0.81. Okay, now we have to find out the total value of the share. So therefore total value of shares is equal to काय येणार आहे बघा, MV प्लस ब्रोकरेज. आता बघा इथे B आहे, बाय आहे, म्हणून मी इथे ॲड केलेलं आहे. इफ हिअर इट इज S then here it is minus. Okay, so MV प्लस ब्रोकरेज प्लस SGST प्लस CGST. Okay, so MV, what is MV? 4500 प्लस ब्रोकरेज आहे आपला 9 रुपीज, CGST 0.81 प्लस 0.81. सो इथे होणार आहे 4510.62 is the total value of the shares.